आपण आपल्या हाताने दररोज किती क्रिया करतो ह्याचा कधी विचार केला आहे का? सकाळची कॉफी घेण्यापासून ते मेसेज टाईप करण्यापर्यंत आपले हात सतत हालचाल करत असतात. हातांच्या वेगवेगळ्या हालचालींना काय म्हटलं जातं? हाच आपला आजचा विषय आहे. मी ॲना तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते लर्नेक्स मराठीमध्ये, जिथे आपण शिकतो इंग्लिश थ्रू मराठी. तर सुरुवात करूया आजच्या लेसनची. verbs related to hands. चिमटा काढतो किंवा काही अळणी असल्यास त्यात एक चिमूटभर मीठ घालतो. ह्यासाठी आपला अंगठा आणि साधारणपणे तर्जनी, पहिलं बोट, ज्याला आपण इंग्लिशमध्ये म्हणतो इंडेक्स फिंगर, यांना आपण एकत्र आणत घट्ट धरतो. ह्याला काय म्हणतात? आजचा पहिला वर्ब टू पिंच. कोणालाही चिमटा काढणे किंवा एखादी चिमूटभर काहीतरी हातात भरून घेणे ह्याला म्हणतात पिंच. फॉर एक्झाम्पल, कोणालाही चिमटा काढणं चांगलं नाही. इट्स नॉट गुड टू पिंच एनीवन. नेक्स्ट इज तळहात. हा उघडा ठेवून एखाद्या व्यक्तीला किंवा वस्तूला अशा उघड्या हाताने थाप मारणं ह्याला म्हणतात टू स्लॅप. फॉर एक्झाम्पल, दरवाजा उघडेपर्यंत तो दारावर थाप मारत राहिला. ही केप्ट स्लॅपिंग द डोर अंटिल इट वॉज ओपन्ड. पुढे आहे एखाद्या गोष्टीकडे बोट दाखवणे. ह्याला म्हणतात टू पॉइंट. लोकांकडे बोट दाखवणं चांगलं नाही. इट्स नॉट गुड टू पॉइंट फिंगर्स ॲट पीपल. नेक्स्ट आहे मुळात एखाद्यावर राग काढत असताना बंद मुठीने एखाद्याला किंवा कसल्याही गोष्टीला ठोसा मारणं. आपण कधी कधी गमतीनं म्हणतो ना, एक ठोसा दे ना तुला, ह्याला म्हणतात टू पंच. मला त्रास दिलास तर मी तुझ्या पोटात ठोसा मारीन. आय विल पंच यू इन द स्टमक इफ यू अनॉय मी. अप नेक्स्ट, गुदगुल्या करणं. ह्यासाठी आपण बोटांचाच वापर करतो. गुदगुल्या करणे म्हणजे टू tickle. मला गुदगुल्या करू नको, मला ते सहन होत नाही. डोंट tickle मी, आय कांट बेअर इट. नेक्स्ट आहे टिचकी वाजवणं, म्हणजे आपला अंगठा आणि साधारणपणे मधलं बोट वापरून आवाज करणं. याला म्हणतात टू स्नॅप युअर फिंगर्स. गाणी ऐकताना मी हळूच टिचक्या वाजवत होते. I was gently snapping my fingers while listening to songs. पुढे आहे अभिवादन करण्याचा एक मार्ग किंवा कुणाचं लक्ष वेधण्यासाठी वा निरोप देताना आपण हाताचा पंजा उघडून हात असा हळूवारपणे पुढे मागे किंवा आजूबाजूला हलवतो. सोप्या भाषेत टाटा करताना जशी हाताची हालचाल होते त्याला म्हणतात टू वेव्ह. साधारणपणे आपण असं म्हणू की हात दाखवणे. तिने गर्दीत माझ्याकडे हात दाखवला. शी वेव्ड हर हँड ॲट मी इन द क्राऊड. नेक्स्ट अप, दोन्ही हातांचे पंजे एकमेकांवर चोळणे. ह्याला म्हणतात टू रब युअर हँड्स. म्हणजे फॉर एक्झाम्पल, जेव्हा मला थंडी वाजते तेव्हा मी हात चोळतो. I rub my hands when I am feeling cold. नेक्स्ट उदाहरण आहे एखादी गोष्ट आपल्या बोटांनी किंवा तळहातांनी घट्ट दाबणं, असं किंवा असं. ह्याला म्हणतात टू स्क्वीज. फॉर एक्झाम्पल, लिंबाचा रस काढण्यासाठी तुम्हाला लिंबू पिळून घ्यावा लागेल. यू मस्ट स्क्वीज द लेमन टू गेट ऑल द लेमन ज्यूस. नंबर 10, आपले हात किंवा बोट वापरून एखाद्या गोष्टीला दाबणं म्हणजे टू प्रेस. इथे लक्षात घ्या, स्क्वीज करताना आपण हाताच्या मुठीत किंवा बोटांच्या चिमटीत एखाद्या गोष्टीला जोरात दाबून पिळून घेतो. त्यात असेल नसेल तो त्राण काढून टाकतो. आणि प्रेस म्हणजे अलगद किंवा कॉन्स्टंट प्रेशर देऊन दाबून ठेवतो. स्क्वीज म्हणजे पिळणे
आणि प्रेस म्हणजे दाबणे. फॉर एक्झाम्पल, वेदना कमी करण्यासाठी मी माझ्या कपाळावर हळुवारपणे दाबतो. आय जेंटली प्रेस माय फॉरहेड टू रिलीव्ह द पेन. नेक्स्ट आहे टाळ्या वाजवणे. टू क्लॅप. फॉर एक्झाम्पल, नाटक संपल्यावर प्रेक्षकांनी टाळ्या वाजवायला सुरुवात केली. The audience began to clap after the play ended. Number 12. नखांचा वापर करून काहीतरी खाजवणं म्हणजे टू स्क्रॅच. जर तुम्हाला खाज येत असेल तर तुम्ही त्या भागाला खाजवू शकता. If you are itchy, you can scratch that area. So for example, मी माझ्या तळहाताला खाजवत आहे. I am scratching my palm. हे होते 12 verbs related to hands. I hope तुम्हाला हे सिम्पल ॲक्शन्स लक्षात आले असतील. विथ प्रॅक्टिस तुम्ही डेली कॉन्व्हर्सेशन्समध्ये हे इझिली यूज करू शकाल. आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक डेफिनेटली करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे तुमचा एकही व्हिडिओ मिस नाही होणार. पुढच्या व्हिडिओत एका नवीन विषयासह पुन्हा भेटू. तोपर्यंत तुमची प्रॅक्टिस सुरू ठेवा. थँक यू फॉर वॉचिंग.